नमस्कार. गजाली या कार्यक्रमामध्ये पुन्हा तुमचं सगळ्यांचं स्वागत. अ, आपल्या मराठी रंगभूमीवरती काय, चित्रमालिकांमध्ये काय किंवा सिनेमामध्ये काय, जोडप्यानं कामं करणारी अशी नवरा आणि बायकोची जोडी ही अभावानं आढळते. म्हणजे चड्डीशी लक्षात आपल्यासुद्धा येईल की सचिन पिळगावकर आणि त्याची बायको अशोक सराफ आणि निवेदिता ही नाटकं चड्डीशी आपल्या डोळ्यासमोर येतात. त्यांची कामं आपल्या डोळ्यासमोर येतात. तसंच एक जोडपं की जे अतिशय लोकप्रिय झालेलं आहे, रंगभूमीवरती लोकप्रिय झालेलं आहे, चित्रमालिकामधून लोकप्रिय झालेलं आहे आणि एक मालिकामुळं घराघरामध्ये पोचलेलं असं हे जोडपं. हे एका नाटकाच्या निमित्तानं गोव्यामध्ये आलेले होते आणि त्यांनी या गजाली कार्यक्रमाकरता खास आमच्याबरोबर गप्पा मारायचं कबूल केलं आहे. मी जास्ती तुमची उत्कंठा ताणत नाही. हे जोडपं म्हणजे आपल्या सगळ्यांच्या आवडीचं अविनाश नारकर आणि ऐश्वर्या नारकर. तुम्हा दोघांचे या कार्यक्रमामध्ये स्वागत. अविनाश, मला सांगा की नाटकामध्ये पदार्पण हे कसं झालं आणि कधी झालं? नाटकात पदार्पण लहानपणापासून म्हणजे व्यावसायिक नाही, पण रंगभूमीशी संबंध लहानपणापासून आला. म्हणजे मला आठवतं पहिलं नाटक माझ्या आयुष्यातलं 4थीत असताना मिशी नाही तर नाटक नाही, म्हणजे ज्यात शिवाजी होता पण बिनमिशीचा शिवाजी मी केला होता. आणि तिथून सुरुवात झाली खरं तर. आणि हे करता करता मग शाळेतनं करत होतो. तो कॉन्फिडन्स वाढत गेला. मग कॉलेजमध्ये असताना इंटर कॉलेजिएट, शाळेत इंटर स्कूल स्पर्धा, अनेक बक्षिसं मिळत होती. आणि सुदैव असं की खूप चांगली मंडळी सान्निध्यात येत होती. म्हणजे घरी वातावरण तसं अजिबात नव्हतं. तेच विचारणार होतो की घरी वातावरण नाही, घरी नव्हतं वातावरण तसं. कारण आमच्याकडे घरी कोणीच तसं काम वगैरे करणारे किंवा असं काही नव्हतं. आम्ही वैश्यवाणी, त्यामुळे आगे दुकान पिछे मकान, म्हणजे बिडी तंबाखूचे व्यापारी आम्ही. त्यामुळे 350 स्क्वेअर फीटमध्ये 14 माणसं एकत्र राहत होतो. पण मला असं वाटतं की त्या गोष्टींमुळेच रंगभूमीशी म्हणजे व्यवसाय करणारे असल्यामुळे रंगभूमीशी खूप संबंध आला किंवा ते मी शिकत होतो. म्हणजे मला आठवतं ना, दुकानात वडील बसले की मी खूप खट्याळ होतो, खोडकर होतो प्रचंड. आमच्या घरातले एकमेव म्हणजे वडील म्हणायचे, हे पोरगं काय तर मला काही कळत नाही, असं नेहमी व्हायचं. कारण मी शेंडफळ होतो. त्यामुळे मला धाक दाखवण्यासाठी म्हणून ना ते नेहमी शाळेतनं वगैरे आलं की दुकानात घेऊन बसलेले असायचे. काय अभ्यास, उजळणी सगळं तिकडे दुकानात घेऊन बसलेच. पण ते दुकानात मी बसलेला असताना अनेक मंडळी जी गिरायक यायची त्यांना मी लहानपणापासून ऑब्झर्व करत होतो. बिडी तंबाखूचं दुकान म्हणजे कलाकार असणार तिकडे. कोणी दारू पिऊन आलेलं असायचं, कोणी असं करणार आहे. म्हणजे खूप मॅनरिझम्स, खूप वेगवेगळी लोक, वेगवेगळी कॅरेक्टर्स मला तिथे खरं तर भेटली. आणि ती एक मला ना मग सवय जडली होती लहानपणापासून. म्हणजे तिकडे उजळणी कमी आणि हे ऑब्झर्वेशन माझं जास्त असायचं. आणि मग शाळेत नकला कर, अमुक कर, ह्याव कर, असं करता तो रंगभूमीशी सहवास जडत गेला माझा. पण नाटकं बघायचा नाही, तेच मी म्हणतो ना की मला आठवतं मी माझ्या कॉलेज जीवनापर्यंत एकमेव नाटक पाहिलेलं होतं, गुंतता हृदय हे. म्हणजे वडिलांनी आम्हाला नेऊन दाखवलेलं होतं. मी फुलराणी मला कधी बघायला मिळालं नाहीच. म्हणजे ते तर खूप दुभाष मास्तर कदाचित नव्हते त्याच्यानंतर मी ज्या वेळेला पाहायला सुरुवात केली त्यावेळेला. त्यामुळे रंगभूमीशी तसं पाहणं माझं फार कमी होतं. पण मी म्हणतो ना की शाळेत आमच्या बेनिवालीबाई होत्या की ज्या मराठी अतिशय उत्कृष्ट शिकवायच्या, अप्रतिम शिकवायच्या. पाडगावकर बाई होत्या, म्हणजे मंगेश पाडगावकरांच्या वहिनी, त्या आम्हाला हिंदी शिकवायच्या. आणि ह्या मंडळीनं मला खूप पुश करत होत्या लहानपणी. म्हणजे आमचे वेर्णेकर सर प्रिन्सिपल होते, ते म्हणायचे, आधी अभ्यास करा, चला ते काही इंटर स्कूल वगैरे काही नको, अभ्यास करू देत त्यांना. मग बाई आम्हाला पुश करत की सांगा तुम्ही. आणि मग बाई लिहायच्या स्वतः काही नाटुकली वगैरे. आणि मग ते आम्ही इंटर स्कूलला करायचो. तर ते सगळं ना मला खूप जवळून अभ्यासता आलं त्यावेळेला. म्हणून कदाचित मे बी तो अभ्यास त्यावेळेला होत गेला. ऐश्वर्या, तुमचं काय झालं? माझं असंच अचानकच झालं. म्हणजे मी शाळेच्या गॅदरिंग्समध्ये भाग घेत होते. पण तुम्ही पण मूळ मुंबईमध्ये? मी डोंबिवलीची, म्हणजे
मुंबईच्या बाहेर. बाहेर हां. पण हे मुंबईवाले त्याला गाव म्हणतात. पण तिथे डोंबिवलीत एक तर खरं सांस्कृतिक वातावरण खूप छान आहे. म्हणजे अगदीच सगळे ॲक्टिव्ह असतात, स्पर्धा होतात वेगवेगळ्या. त्यामुळे कथाकथन किंवा समूहगान, समूह नृत्य अशा शाळेतल्या सगळ्या स्पर्धांमध्ये भाग घेतलेला असायचा. पण नाटक असं नव्हतं. मग आमचे पांडुरंग घांगरेकर म्हणून जे सर होते ते आमच्याकडे खूप येणं जाणं असायचं, म्हणजे अगदी फॅमिली फ्रेंड असल्यासारखे. मग ते आमचं एक 7वीत मी असताना एक ताटी उघडा ज्ञानेश्वरा नावाचं नाटक बसवत होते. आणि मग आईला त्यांनी विचारलं होतं, घेऊ का पल्लूला मी नाटकामध्ये? ताई म्हणाली, तिला येणार आहे का? घ्या तुम्ही, मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. मग त्याच्यात सोपानाचं जे कॅरेक्टर होतं त्या नाटकातलं, त्याला एकही डायलॉग नव्हता. त्याला फक्त मुक्ताईबरोबर फुगडी घालायची होती आणि काही काही सीन्समध्ये तो उभा होता, एवढंच त्याचं काम होतं. त्यामुळे ते म्हणाले की ह्याच्यात काही डायलॉग्स वगैरेचा प्रश्नच नाही आहे आणि फुगडी घालणं सोपं आहे, त्यामुळे तिला घेतो मी सोपानाच्या कॅरेक्टरला. आणि अशा रीतीने ती सुरुवात झाली. पण माझ्या सुदैवाने आमचं ज्ञानेश्वर करणारी जी मुलगी होती मेघना म्हणून, तिला काहीतरी ताप आला का काहीतरी झालं, त्यामुळे ती करू नाही शकली. आणि तेव्हा कसं होतं की लहानपणी आपण जेव्हा रिहर्सल्स अशा छान ऐकत असतो ना, त्यामुळे सगळं नाटक पाठ असतं आपलं. म्हणजे आपलं कॅरेक्टर बरोबर सगळीच कॅरेक्टर्स पाठ असतात, त्यांच्या मुवमेंट्स पाठ असतात. त्यामुळे ज्ञानेश्वराचं कॅरेक्टर म्हणजे डायलॉग्स तर पाठ होते माझे. मग हे 3 दिवस आधी झाल्यामुळे सर म्हणाले की तुला पाठ आहे का, करशील का? कारण सोपानासाठी कोणतरी दुसरं आणणं अगदीच सोपं होतं. म्हटलं मला पाठ आहे. आणि तेव्हा कसं भीडभाड नसतं ना, म्हणजे काही इनिबिशन्स नसतात, मला हे येईल का नाही येईल का. त्यामुळे मी खूप बिंदास होते, हो मला पाठ आहे, मला येईल करता. आणि मग मी तो ज्ञानेश्वर त्या नाटकात केला आणि तिथे उत्तेजनार्थ बक्षीस मिळालं. आणि मग असं वाटलं की ओके, शिकवलं तरी करू शकते मुलगी, अशा रीतीने ती सुरुवात झाली. मग शाळेच्या लेवललाच मी खूप नाटकं केली, बालनाट्य, लिटिल थिएटर. त्या क्षणाला हिची ताटी उघडली गेली. आणि मग अच्छा, लिटिल थिएटर मधून केलं. म्हणजे लिटिल थिएटरच्या कॉम्पिटिशन्स ज्या आंतरशालेय व्हायच्या किंवा कुमार कला केंद्राच्या, त्याच्यात आमची शाळा पार्टिसिपेट करायची. त्याच्यासाठी मग वेगवेगळी नाटकं केली गेली, त्याच्यात मी होते आणि मग चांगली चांगली कॅरेक्टर्स केली. पण मग नंतर परत 10वी नंतर थांबलं होतं. म्हणजे असं काही डोक्यात नव्हतं की हे करिअर करायचं किंवा काही, असं काहीच नाही. आणि मला वाटतं 12वीची परीक्षा झाल्यानंतर त्याच घांगरेकर सरांनी मला प्रभाकर पणशीकर काकांकडे नेलं होतं. तेव्हा त्यांचं इथे ओशाळला मृत्यू सुरू होतं आणि ते येसुबाईची रिप्लेसमेंट करत होते काहीतरी. मग ते म्हणाले की नाही, खूपच लहान आहे ही. पण मी मोनो ॲक्ट कॉम्पिटिशनसाठी येसुबाईचा एक पीस माझा बसलेला होता, तो त्यांना करून दाखवला. तेव्हाही माझ्या डोक्यात नव्हतं की मला काही नाटकात काम करायचं आहे. सर म्हणायचे की नाही, ओळख व्हायला पाहिजे मोठ्या मोठ्या लोकांशी, म्हणून ते घेऊन गेले होते मला. आणि त्याला भेटून आल्यानंतर लकीली गंधनिशिगंधाचं नावाचं प्र. ल. मयेकरांचं नाटक, जे माझं पहिलं चंद्रलेखाने प्रोड्यूस केलं होतं, त्याची स्क्रिप्ट त्यांच्याकडे होती, ते काम करणार होते. पण त्यांना त्यांच्या सुनेच्या कॅरेक्टरसाठी कोणी आर्टिस्ट मिळत नव्हती. आणि मग त्यांनी माझं नाव सजेस्ट केलं. मी लुकवाईज त्या कॅरेक्टरला खूप अगदीच परफेक्ट होते, त्यामुळे ते कॅरेक्टर माझ्याकडे आलं आणि मग प्रोफेशनली सुरुवात झाली त्याची. पण मग मुलीनं प्रोफेशनल थिएटरमध्ये काम करायचं, व्यावसायिक रंगभूमीवरती, हे तसं आत्ताही तसं वाटतं तेवढं सोपं नाही. तर मग घरच्यांचा विरोध? घरी विरोध नव्हता, उलट आई बाबांनीच मला प्रोत्साहन दिलं इकडे. कारण बेसिक आम्ही एकतर एकदम मिडल क्लास फॅमिलीतले. नाही, डोंबिवली सांस्कृतिक केंद्र तसं कर्मठ केंद्र पण थोडंसं. नाही, कर्मठ असलं ना तरी बेसिक खूप, म्हणजे मला असं म्हणायचं की मिडल क्लास फॅमिली असल्यामुळे त्यावेळेला व्यावसायिक नाटकात काम केल्यावर आपल्याला काही पैसे मिळतात हा कॉन्सेप्ट पण नव्हता. म्हणजे नाईटचे पैसे मागायचे असतात किंवा हेही माहिती नव्हतं. नाटकात काम करायला मिळतंय हेच खूप होतं आमच्यासाठी. त्यामुळे त्या अगदीच तितक्या साध्या विचारसरणीची माणसं होती. आणि मी अभ्यासात बरी होते. बाबांची आणि आईची अपेक्षा काय होती, शिक्षण पूर्ण करा, म्हणजे नुसतंच नाटक किंवा असं काही होणार नाही. शिक्षण आपण पूर्ण केलं तर त्याला काहीतरी आपण जोडीला म्हणून बाकीचा व्यवसाय किंवा एक करिअर चूज करू शकतो. आणि अभ्यासात मी चांगली होते, त्यामुळे विरोध करण्याचा तसा काही प्रश्न नव्हता. पण त्यांनी पुश केलं डेफिनेटली. पण मग याचा अभ्यासावर परिणाम नाही झाला? नाही, अगदीच नाही. कारण ग्रॅज्युएशन मी केलं. कौतुक तेच वाटायचं, कारण माझंही तेच पहिलं नाटक होतं गंधनिशिगंधाचा. आमची तिकडेच ओळख झाली का. मला कौतुक तालमी ना अजयदादा, तुम्हाला सांगतो, ही 9, 9:30, 10च्या तालमी असायच्या पार्ल्याला. 10 वाजता ही सकाळी 6:30, 6 वाजता जे काय कॉलेज हिचं उल्हासनगर, ही प्रॅक्टिकल आणि ह्याच्यासाठी तिकडे जायची. तिकडून ही दादरला येऊन, दादरवरनं पार्ल्याला येऊन तालमीला 10 वाजता पोहोचायची. तालीम झाल्यानंतर मग अभ्यास अमुक तमुक. मी हात जोडले होते तिच्या पुढे आणि प्रेमात पडण्याचं ते एक मूळ कारण होतं माझं. पण तुम्ही कधी ठरवलं की आपण करिअर म्हणून थिएटर करावं?
युजली काय असतं की मुलांना शिकावं, नोकरी करावी आणि चांगला पैसा. माझंही तसंच होतं बेसिक. मला जसं ही म्हणाली टोटल अगदी मिडल क्लास मेंटॅलिटी आमच्या घरात सुद्धा तेच होतं. वडील म्हणत होते की वडिलांनी माझ्या आधीचे 2 भाऊ म्हणजे आम्ही 6 भावंड, आम्ही 3 भाऊ आणि 3 बहिणी पैकी दोघांची दुकानं वगैरे होती. मी वडिलांना म्हटलं होतं की मला दुकानावर वगैरे मला बसायचं नाही, मला काय ते करू देत. म्हणून मी 12वी पासून मी पार्ट टाईम जॉब पण करत होतो. त्यामुळे वडिलांना की बाबा हां ह्याचं काहीतरी कर, कारण मला वडिलांनी अडवू नये म्हणून पार्ट टाईम डायनस इंटरनॅशनलमध्ये मी जॉब करायचो, कॉलेज करायचो. हे माझे पैसे, हे माझं शिक्षणाचे हे अमुक वगैरे, त्यामुळे तो काही मुद्दा नव्हता. आणि मग ते करता करता एकतर ग्रॅज्युएशन झालं आणि वडील केले माझे. पण त्याच्यामुळे ना एक जबाबदारीची जाणीव पहिल्यापासून होती. त्यामुळे हे तर मी कधीच करणार नव्हतो की सगळं वाऱ्यावर सोडून आणि आता मला हे करिअर करायचं आहे म्हणून मी ॲक्सेप्ट करणारच नव्हतो. स्पर्धा सुरू होत्या, राज्यनाट्य स्पर्धा सुरू होत्या, सगळं सुरू होतं. पण नोकरी सांभाळून मी ग्रॅज्युएशन झाल्या मी बँकांमध्ये ह्याच्यामध्ये वगैरे सगळ्या परीक्षा देणं वगैरे सगळं सुरू ठेवलेलं होतं. मी सेंट्रल बँकेतनं, बँक ऑफ इंडियातनं रिटर्न टेस्ट हे पण झालेलं होतं. पण मे बी आर्टिस्ट कोट्यामधनं माझं काम त्यावेळेला झालं नाही. आणि मग अचानक BSTचा मला कॉल आला. त्याच्या अगोदर मयेकरांनी माझी अनेक नाटकं पाहिलेली होती. प्रल्हादनी स्पर्धेत अनेक वेळेला बक्षिसं दिलेली होती मला. आणि मला आठवतं मी कॉलेजमध्ये 13वीला होतो त्यावेळेला प्रयोगमालाची एक स्पर्धा होती. त्या स्पर्धेला वैयक्तिक अभिनय स्पर्धा जयराम हार्डीकर, शांता जोग यांच्या नावाने. तर त्या ह्याच्यात कसं असायचं, कॉलेजचे 3-3 प्रतिनिधी असायचे आणि मग सांघिक ट्रॉफी असायची. म्हणजे जर ज्या कॉलेजला 3 आलेत किंवा 2 आलेत जास्तीत जास्त, तर गुण त्यांचे जास्त आणि त्या कॉलेजला ट्रॉफी. तर तिकडे मयेकर फर्स्ट राऊंडला परीक्षक होते. फर्स्ट राऊंडला तुम्ही तुमचं काहीतरी करायचं, दुसऱ्या दिवशी फायनल, आणि मग ती संस्था तुम्हाला काहीतरी एक मोनोलॉग देणार, तो तुम्ही दुसऱ्या दिवशी येऊन करायचा. तर तिकडे मयेकर परीक्षक होते. आमच्या कॉलेजचे आम्ही 3घही जण आलो होतो, आशा शेलार, चन्ना रुपारेल आणि मी. आणि पहिल्या ह्याच्यात मी माणसांची गोष्ट नावाची एक एकांकिका करायचो. त्या एकांकिकेतला एक मोनोलॉग केला होता, तो आवडला होता. आम्ही 3घेही फायनलला आलो होतो. नरसिंहमुंजीमधनं मकरंद देशपांडे आणि वगैरे असे ती मंडळी 3 जण आली होती. आणि मग फायनलला मुलांना गगनभेदीचा मोनोलॉग होता आणि मुलींना त्यांच्या महासाबरींमधल्या शांकलीचं हे होतं. तर मी महासाबरीन मयेकरांची नाटकं पाहिलेली होती, तर मी त्यांना काही सजेस्ट करून वगैरे ते सगळं झालं होतं. आणि गगनभेदी मी पाहिलेलं नव्हतं नाटक, पण मी रात्री ते सगळं मोनोलॉग आणि ते थोडंसं स्टायलायझेशन अमुक तमुक त्या संवादांमध्ये ते मी सगळं केलं. मोमेंट्स स्वतःचे बांधले आणि मी ज्यावेळेला सादर केलं, रिझल्ट डिक्लेअर झाला. आशाला नाही मिळालं, पण मला फर्स्ट मिळालं. शांकली म्हणून जन्नाला दुसरं मिळालं आणि मकरंद देशपांडेला 3rd प्राईज मिळालं. त्यामुळे सांघिक ट्रॉफी आम्हाला मिळाली. त्या इथे मयेकरांनी मला बोलवलं